अमृता जे वागते आहे ते बरोबर की चूक? तिने गाडी घ्यायचं ठरवलं परस्पर, एवढं मोठं डिसिजन पण साधं मला सांगितलंही नाही. राज म्हणतो तसं तर नाही. मला सोडून जाण्याची अमृताची मानसिक तयारी तर झालेली नाहीये. यश, आज ऑफिसला नाही जायचं? यश, काय रे, ऑफिसला जायचं नाही का? ऑफिसला नाही आज. का रे? असंच. अमृता गेली? माहिती नाही, गेली असेल. माहित नाही? यश, तू तिचा नवरा आहेस. आहे ना. मला एक सांग, तिचं वागणं तुला आवडत नाहीये का? खूप विचित्र वागते घालली. गाडी घ्यायचं ठरवलं, मला विचारलंय नाही. गाडी बुक करून आली, मला सांगितलं नाही. आज तर एका पेशंटकडे होम व्हिजिटला वगैरे जाणार आहे, माझी परवानगी नाही घेतलेली. यश, तू हे मला का सांगतोयस? कारण मी तिला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, माझं ती ऐकत नाही. असं कसा रे नवरा तू? साधं बायकोला वटणीवर आणता येत नाही तुला? हे बघ, मी अमृताला ठिकाणावर आणू शकते, पण जर मी तसं केलं तर तिच्या मनातली तुझी किंमत कमी होईल. यश, मग तू सांग ना मला, मग काय करू? पहिली गोष्ट, अमृताचं घराबाहेर जाणं बंद कर. स्वातंत्र्य मिळालं, हातात पैसा खेळायला लागला की बायका बंडखोर होतात. तिचा पहिला प्रयत्नच हाणून पाड, ती पुन्हा प्रयत्न करणारच नाही. वा कल्याणी, वा, फारच छान शिकवण देतेस तू मुलाला. केदार, तुम्ही यात पडू नका, तुम्हाला काहीही माहित नाही. गेल्या काही दिवसांपासून अमृता जे वागतेय त्याची तुम्हाला कल्पना नाही. कल्याणी, मी काहीच बोलत नाही, याचा अर्थ असा नाही की या घरात काय घडतं याबद्दल मला काहीच माहिती नाही. केदार, तुमची लाडकी सून एका सुमार क्लिनिकमध्ये नोकरी करते. काय वाईट करते? काय वाईट करते रे ती? कोणाची फसवणूक तर करत नाही, मेहनत करते, काम करते, करू द्या. तुम्हाला चालेल, मला नाही. मी जे काही करते ते या घराच्या भल्यासाठी करते. बा, काय भल्यासाठी तू करत आलेली आहेस ते दिसतंय. सो त्यावर मला वाद घालायचा नाही आता. बेसिकली मला तुला इतकंच सांगायचं आहे, सुनेत आणि मुलीत फरक करू नकोस. या घरच्या मुलींना, म्हणजे तेजसला आणि तन्वीला, स्वतःचं करिअर निवडायचं जे स्वातंत्र्य तू दिलेलं आहेस तेच स्वातंत्र्य या घरच्या सुनेला, म्हणजे अमृतालाही दे. शक्य नाही ते. ह्या घरातल्या सुनेनं सुनेच्या मर्यादेतच राहायला हवं. यश, अमृताचं क्लिनिक ताबडतोब बंद कर. चुकतेस तू. माझी तुम्हा दोघांना हात जोडून विनंती आहे, या घरात जो चिमुटभर आनंद उरलाय तो तसाच राहू द्या, जपा त्याला, ही विनंती. दीप, एवढं तातडीने का बोलवलंस? तुझा फोन आला तेव्हा किती घाबरले माहितीये मी. तातडीने बोलवल्याशिवाय तू येतेस कुठे भेटायला? तुला खोटं वाटेल पण आज खरंच तुला भेटायला येणार होते. थँक्स म्हणायचं होतं. कमॉन अर्पिता, रस्त्यावरच्या कुठल्याही माणसाने, माणुसकीच्या नात्याने तुझ्या वडिलांना घरी सोडलं असतं की? दीप, इतक्या रुक्षपणे का बोलतोयस? माझ्या कामाचं काय केलंस? आता हे विचारू नकोस कुठलं काम म्हणून. नाही, आहे माझ्या लक्षात. मग कधी देतेस?
कल्याणीबाईंच्या घरी जे पुरावे शूट केलेस त्याच्या सीडीज कधी देतेस तू मला? दीप, आपल्याकडे दुसरा मार्ग मुळीच नाही. मला त्या सीडीज कुठल्याही परिस्थितीत हव्यात. कुठल्याही परिस्थितीत मला कल्याणीबाईंना एक्सपोज करायचं आहे. आणि त्यांना एक्सपोज करण्यासाठी त्या सीडीज मला कामी येतील. दीप, त्या कॅसेट्स मध्ये तुझ्या कामाचं असं फारसं काही नाहीये. बिलीव मी, आपल्याला दुसरा मार्ग नक्की सापडेल. आपण शोधूया ना. मी तुला अल्टिमेटम देतोय दीप. 2 दिवसाच्या आत जर मला त्या सीडीज दिल्या नाही तर. दीप, अरे पण लेट मी फिनिश. 2 दिवसाच्या आत जर मला सीडीज मिळाल्या नाहीत तर आपल्यातली मैत्री संपली म्हणून समज. आपल्यात जे नातं आहे तेही संपलं म्हणून समज. अगदी कायमच. दीप, अरे पण. नाउ द बॉल इज इन युअर कोर्ट. तू निर्णय घे, पण तुझ्याकडे फक्त 2 दिवस आहेत. अप्पूसाठी गुलाबजाम आणले. हो, अरे वा. बाबांसाठी काढून ठेवते आधीच. एकदा अप्पूच्या हातात पडले ना की संपले सगळे. आमो, अप्पूचा राग गेला नाही तुझा? अगं, मी तुझ्यासाठी ना गोडाचा शिरा केलाय. आणू कशाला त्रास घेतलास ग? आधीच तुला किती दगदग झाली आहे बाबांच्या आजारपणाची. तुमच्यासाठी काही करायचा कधी त्रास वाटला नाही ग. आज इतके दिवसांनी आली आहेस. आईच्या हातचे 2 घास खावेसे वाटतात सासूरवाशिणीला. आणि त्यातून आज दिवसभर कावळा ओरडत होता खिडकीत. मला वाटलंच तू येशील. मग अशीच करून ठेवलंय. आणते मग. अरे अमृता बेटा, कशी आहेस? बाबा, मी मजेत आहे. अहो, क्लिनिक जॉईन केलंय तिने. बाबा नवीन गाडी घेते. गाडी घेतेस? बर, पैशाचं काय? लोन घेतलंय. लोन कशाला घेतलंस? तू माझ्याकडे मागितले असतेस तर मी दिले नसते का तुला? तेच तर, आमचं जे आहे ते तुझं असतं सगळं. अहो हो, तुम्ही नक्की दिले असतेत. पण तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना? मीही नोकरी करते, स्वतःच्या कमाईची एक तरी वस्तू वापरून बघू दे ना मला. समजल्या तुझ्या भावना, समजल्या. एनिवे, अभिनंदन. थँक्यू. आज 2-2 आनंदी गोष्टी तू सांगितल्यास. अप्पू असती तर नाचायला लागली असती. हो ना, अजून कशी आली नाही. बरं चल, मी निघते, गौशीर होत आहे. यश तुला घ्यायला येणार आहे का? तू येईन म्हणाला पण मीच नको म्हटलं. मग मोकळेपणे बोलता नाही. ठीक आहे. हे बघ, तू एकटी निघणार असशील ना तर वेळेत निघ. अग, शिरा खाऊन जा ना थोडा. हा, येतं खरंच नको, खूप उशीर होतोय ग. पुन्हा केव्हा येते? सांभाळ. उदय नुसताच मोठ्या मोठ्या बाता करतो पण प्रत्यक्षात काहीही करत नाही. अमृताच्या वागण्यात काहीही बदल नाही. आता तर काय नोकरी करायला लागली आहे. यश पासून वेगळवायची तिची मानसिक तयारी झाली आहे का? तसं झालं तर ती ईशावर नक्की हक्क सांगणार. नाही, मी ईशाला तिच्या ताब्यात कधीच देणार नाही. मी हे होऊ देणार नाही. काय रेवती बाई, कसला विचार करताय? काही नाही उदयन, आपण लवकरात लवकर सांगलीला जायला हवं. सांगलीला का? इथे कसलं दुःख आहे तुला? दुःख कसलंही नाही रे, पण तरी सुद्धा आपण सांगलीला जायला हवं. किती दिवस तुझ्या ताईच्या घरी आश्रितासारखं राहायचं आपण? आपण सांगलीला जाऊया. तिथे तू एखादी चांगली नोकरी बघ. हवं तर त्यासाठी आपण ताईला वशिला लावायला सांगूया. काहीतरी मूर्खासारखं बोलू नकोस. रेवती, अगं थोडा धीर धर. ह्यात काय मूर्खासारखं बोलले मी उदय? रेवती अगं,
आता कुठे माझं जम बसायला लागलाय? आणखी थोडे दिवस कळ काढ प्लीज, मला साथ दे का? ताई तुला मंत्रीपद देणार आहे, ते आपण होऊन माझ्याकडे चालत येते की नाही ते बघच. शक्यच नाही, ताई तुझा फक्त वापर करून. तुला कळत कसं नाही, शेवटी तेजसलाच दिलं ना इलेक्शनचं तिकीट. अरे असू दे ना, पण मी माझ्या हुशारीच्या जोरावर सत्ता मिळवीन. कळली तुझी अक्क, पण ह्या पुढे मला इथे राहायचं, आपण सांगलीला जायचंय. रेवती, आणि अमृताने माझ्याशी असं वागलेलं मला चालणार नाही. तुला अमृताशिवाय दुसरं काही सुचत नाही का? मला भविष्यातली संकट दिसतात, पण जाऊ दे, तुला नाही कळायचं आणि कळून घ्यायची इच्छाही नाही. जाऊ दे, तुझ्याशी वाद घालण्यात काही अर्थ नाही. तुला कसं सांगू उदय, अमृता ईशासाठी किती आणि का पझेसिव्ह आहे. तिने ईशाचा हक्क आणि हट्ट सोडला नाही तर माझ्या पुढे तिचं बिंग फोडण्याशिवाय पर्याय उरणार नाही. आलीस? आत्ताच आले. बाबा झोपले? हो, आत्ताच बोलता बोलता डोळा लागला त्यांचा. औषधाची गुंगी असेल. बरं, आज काही त्रास वगैरे नाही ना झाला? छे, उलट आज ब्लड प्रेशर नॉर्मल आहे त्यांचं. काही खाल्लं? पेज खाल्ली, दुपारी अमृताने आणलेला गुळाचा शिरा सुद्धा खाल्लाय. ताई आली होती? अगं मग थांबवलं का नाहीस तिला? अगं क्लिनिकमधून डायरेक्ट आली होती ती. किती वाट पाहिली तिने तुझी. हो ग, मी सुद्धा बसमध्ये अडकले होते, नाहीतर भेट झाली असती आमची आज. तिने तुझ्यासाठी गुलाबजाम आणलेत. हो, मग दे ना. हळू, बाबा झोपलेत, दे ना. हो, देते. आधी मिळणार नाही, आधी जेवून घे मग दे. बर, तू हातपाय तोंड धुवून घे, मी ताट ठेवते. ताईला फोन करते. हॅलो. हॅलो ताई, अप्पू बोलतीये. कशी आहेस? थँक्स फॉर गुलाबजाम. आणि तू थांबली का नाहीस ग? भेटलो असतो ना आपण, एक तर कितीतरी दिवसांनी भेटणार होतो. माझा आवाज ऐकून ताईने फोन कट केला. तिचा राग अजून गेलाच नाहीये का? ताई, तू आता कधीच नाही बोलणार माझ्याशी. सकाळच्या प्रकाराबद्दल मी फार अपसेट आहे केदार. मी सुद्धा. तू जे काही अमृताविषयी बोलत होतीस ते काही मला सहन होणार नव्हतं. तुम्ही आमचं बोलणं अर्धवट ऐकलं. अमृताच्या वागण्याचा यशला त्रास होतोय, तो मला तेच सांगत होता. आणि तू ते ऐकून घेतलंस?
अमृता सुद्धा या घरची सून आहे. परक्याची मुलगी आपल्या घरात येऊन राहते, तिला समजून घेणं आपली जबाबदारी आहे. हे सगळं सांगण्याऐवजी तू त्याला अमृताविरुद्ध कसं बोलायचं, कसं वागायचं हे शिकवतेस. केदार, तुमच्या सुनेचे गुण दिसत आहेत तुम्हाला. आणि मी इतकी वर्ष या घरात मी रक्ताचं पाणी केलं आणि त्याच्या बदल्यात तुम्ही माझ्या पदरात काय घातलं? आपल्या तरुण मुलासमोर मानहानी, एक नाकर्ती पत्नी, एक अपयशी आई ठरवलं तुम्ही मला. हे बघ कल्याणी, तू उगीचच डोक्यात राग घालून घेतेस. उगीचच या घराचं तू काय भलं केलंयस असं विचारलं तुम्ही मला? हो, पण मी ते तसं का बोललो ते तरी समजून घे. मला नाही समजून घ्यायचं केदार. हे बघ कल्याणी, आजवर मी कधीही तुझा विरोध केला नाही, काही कधी बोललो नाही. फक्त अमृताच्या बाबतीत मात्र तू जे काही बोलतेस वागतेस ते काही मला पटत नाही. माझ्या मुलाचा संसार सुखाचा व्हावा असं वाटतं मला. वाटतं ना तुला? मग फक्त एक काम कर, अमृताला समजून घेण्याचा प्रयत्न कर. आणि हो, त्या यशला सुद्धा तेच सांग. फक्त यश नाही केदार, मला तन्वी आणि तेजसच्या भविष्याची सुद्धा काळजी आहे. तेजसने केंद्रात मोठ्या खात्याचं मंत्रीपद पटकावं असं वाटतं मला. तन्वीनी उत्तम सर्जन व्हावं असं वाटतं मला. आपला बिझनेस टॉपला जावा असंही वाटतं मला. अगं पण का, कशासाठी? आपल्याकडे सगळं आहे. नाही केदार, थोडक्यात समाधान नाही मानताय मला. आपली सगळी स्वप्न साकार झालेली पाहिजेत मला. पण या सगळ्या धकाधकीत आपण आपलं जगणंच हरवून बसलोय. बघ ना, लग्नापासून आज तगायत आपण एकमेकांसाठी असे कितीचे क्षण जगलो. खरंय, पण केदार मला फक्त अजून 5 वर्ष द्या. या 5 वर्षांमध्ये मी आपल्या बिझनेसची, आपल्या मुलांच्या भविष्याची घडी नीट बसवेन. आणि मग तुम्ही म्हणता तसं आपण फक्त एकमेकांसाठी जगायचं. आजपर्यंत तुम्ही मला जशी साथ दिलीत, समजून घेतलात, तशी साथ अजून फक्त 5 वर्ष द्या.